जनता पार्टी ओबीसी महामेळावा पंढरपूर येथे आयोजित करण्यात आलेला आहे। आज ओबीसी जागर अभियान कार्यक्रमाचा शुभारंभ आहे। या कार्यक्रमासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे ओबीसी सर्व लोक आज या जागर अभियान कार्यक्रमासाठी निघालेले आहोत। ओबीसींचा आरक्षण हे सरकारने जाणीवपूर्वक काढून घेतलेले आहे। ओबीसीला कुठेतरी मागे टाकायचं हे षडयंत्र आहे या आघाडी सरकारचं। परंतु ओबीसींची संख्या ही फार मोठी आहे। जवळजवळ लोकप्रतिनिधी 30-40% हे ओबीसींच्या ह्याच्या गटातून निवडून आलेले आहेत, त्यामुळे ओबीसींची ताकद ही मोठ्या प्रमाणात आहे। याच ओबीसींची ताकद या संपूर्ण महाराष्ट्राला दाखवण्यासाठी पश्चिम महाराष्ट्राच्या महामेळाव्याचं आज पंढरपूर येथे आयोजित करण्यात आलेलं आहे। या कार्यक्रमाचं उद्घाटन आज पंढरपूर येथे होणार आहे। तर या कार्यक्रमासाठी आम्ही सर्वजण निघालेले आहोत। भारतीय जनता पार्टी पश्चिम महाराष्ट्राच्या वतीने आज रोजी पंढरपूर येथे ओबीसी आरक्षण रद्द करण्याच्या संदर्भातला जो काही मेळावा या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे, त्यासाठी आज आमचे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतदादा पाटील व आमचे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व होणारे भावी मुख्यमंत्री असे आमचे विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत। जर अशा पद्धतीचं जर कुटील कारस्थान या तीन आघाडी महाविकास आघाडी सरकारनं अशा पद्धतीचं कारस्थान करून आम्हाला ओबीसी आरक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न करत असेल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही। त्या संदर्भात आज महाराष्ट्रभरातून किंवा त्या पश्चिम महाराष्ट्रातून त्या ठिकाणी पंढरपूर येथे मोठ्या प्रमाणात आज मेळावा त्या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत। त्यासाठी मी विनंती करतो तुमच्या माध्यमातून सोलापूर शहरातील आज या ठिकाणी 25 गाड्या क्रुझर या ठिकाणी निघणार आहेत, तरी मी या तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की पंढरपूर येथे पश्चिम महाराष्ट्राच्या वतीने आयोजित केलेल्या या ओबीसी मेळाव्याला बहुसंख्येने उपस्थित राहावं या ठिकाणी एवढं बोलून मी थांबतो।